उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सावंतवाडी शहरामधील उभा बाजार येथील मसूरकर कुटुंबियांच्या घरी तब्बल 1 महिना आधी गणरायाचं आगमन होतं। सुमारे 75 वर्षांची परंपरा सावंतवाडी उभा बाजार येथील मसूरकर कुटुंबीय आजही जपतायत। 19 सप्टेंबरला गणरायाचं आगमन कोकणात होणार आहे, मात्र सावंतवाडी उभा बाजार येथील नरेंद्र मसूरकर कुटुंबियांच्या घरी गणपती बाप्पाचं 1 महिना आधीच आगमन होतं। श्रावण महिना सुरू झाला की विनायक चतुर्थीला गणपती बाप्पाचं आगमन होतं। आरास करून गणपती बाप्पाला घरी आणलं जातं। त्यानंतर गणेश चतुर्थीच्या दिवशी त्याच 1 महिन्यानंतर पूजन केलं जातं। नरेंद्र मसूरकर यांचे वडील कैलासवासी भाऊ मसूरकर यांनी 1947 ला पहिल्यांदा हा गणपती गणेश चतुर्थीच्या आधी 1 महिना आणून ही परंपरा घालून दिली होती। आजही ती परंपरा भाऊ मसूरकर यांचे चिरंजीव नरेंद्र मसूरकर आणि मसूरकर कुटुंबीय तब्बल 75 वर्ष जपतायत। नमस्कार, मी नरेंद्र मसूरकर, मला नाना मसूरकर म्हणतात। मी परमपूज्य भाऊसाहेब मसूरकरांचा चिरंजीव आणि गेले 1947 सालापासून आमचा हा सर्व कार्यक्रम सुरू आहे। वडील पूर्वी हे सर्व करायचे आणि 1905 सालानंतर ते निवृत्त त्यानंतरही आम्ही ही परंपरा चालू ठेवलेली आहे। यापूर्वी आमच्याकडे वालावलकर, बाळ वांगणकर सारखे श्रेष्ठ दर्जाची मूर्तिकार आमच्याकडे मूर्ती बनवायची घराकडे इथे येऊन, काका मेस्त्री वगैरे वगैरे। पण मग कालांतराने ते शक्य झाल्यानंतर मग आम्ही इथं घरीच बनवायचे पूर्वी। आता आम्ही गेली 15-1 वर्ष म्हणजे हे विलासराव मांजरेकर आहेत त्यांच्याकडनं हा गणपती करून घेतो आणि तो भाद्रपद चतुर्थीला आम्ही जो पुजतो त्याच्या अगोदर श्रावण शुद्ध चतुर्थीला आम्ही तो घरात आणतो। कारण त्यामध्ये आणण्याची संकल्पना एवढीच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या संकट निवारण करण्याची शक्ती जी आहे ती शक्ती आपली ही म्हणजे गणेशाचं पूजन सुद्धा बघा आपण सुरुवातीला करतो त्याप्रमाणे आम्ही गणपतीची घरामध्ये त्या दिवशी आणण्याची सर्व तयारी करतो आणि त्यानंतर मग भाद्रपद शुद्ध चतुर्थीला आम्ही तो गणपती पुजतो। कारण एवढंच आहे की त्याच्या अगोदर म्हणजे तुमची आषाढी एकादशी संपल्यानंतर जो भाग सुरू होतो तो आपला म्हणजे चातुर्मासाचा भाग सुरू होतो आणि चातुर्मासामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आपले सण साजरे केले जातात चातुर्मासामध्ये। तर त्यामध्ये हा गणपती हा आपल्याकडे इकडे कोकणातला महत्वाचा आपला जो आहे उत्सव आहे तो साजरा केला जातो आणि त्यामुळे आम्ही त्या भाद्रपद शुद्ध चतुर्थीला पूजवायच्या अगोदर 1 महिना घरामध्ये आणतो हा गणपती। कारण त्यामध्ये कसं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या घरामध्ये विघ्न येऊ नयेत ही त्यामागची भावना आहे, अशी आमची वडिलांची धारणा होती। म्हणून आमचे वडील 1947 सालापासून हे सर्व करत होते। पूर्वी घरी स्थापन करायचं, आता आम्ही बाळाचे विलासराव मांजरेकर आहेत त्यांच्याकडनं आम्ही हा आणतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।